आज आपण माशाचं आंबट बनवणार आहोत। त्यासाठी मी इथे माशांच्या तुकड्यांवर हळद टाकून घेते। मालवणी मसाला टाकलेला आहे। त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि हाताने आता पूर्ण मिक्स करून घेणार आहोत। तर इथे कोकमाचं पाणी टाकलंय। तर ते कोकम जे आहे ते गरम पाण्यामध्ये भिजवून मग त्याचं पाणी टाकायचं। खूप असा छान त्याचा आगळ निघतो। तर आता हाताने मिक्स करून घेऊया। नंतर वाटण काढायचं आहे। तर मी अर्धी वाटी खोबरं घेतलंय। त्याच्यानंतर सालीसकट लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आलं घ्यायचं आहे, आल्याचे 4-5 तुकडे घेतलेले आहेत। नंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे, धने टाकणार आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे। हळद टाकले। नंतर 2 मोठे चमचे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे। आता पाणी टाकून आपण त्याचा जाडसर असा मसाला करून घ्यायचा आहे। तर मिक्सर मध्ये आता मी वाटून घेते। पातळ केलेलं नाहीये, जास्त जाडसर असा त्याचा मसाला ठेवलाय मी, कारण की आपण माशाची करी बनवत नाही आहोत, आपण माशाचं घट्टसर असं आंबट बनवतोय। तर आता तेल तापल्यानंतर इथे मी हे सालीसकट लसूण घेतलेत। ते लसूण ठेचून घ्यायचे। तर सालीसकट घेतल्यानंतर त्याचा जो फ्लेवर असतो तो छान उतरतो तेलामध्ये आणि माशाला खूप अशी छान चटणीला चव येते। तर आता तेलामध्ये टाकायचे आहेत ते आणि चांगलेच फ्राय करून घ्यायचे आहेत। त्याच्यानंतर मी इथे हे जे मॅरिनेट करून घेतलेलं हळद आणि मसाला लावून त्याच्यामध्ये आपण ते वाटण टाकायचं आहे 2 चमचे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं। आणि मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यातच मीठ टाकणार आहोत, कारण की आपण नंतर मीठ टाकून मग आपल्याला ते चमचा घालून हलवायला मिळणार नाही, म्हणून त्याच्यातच मीठ टाकून घ्यायचं। माशाची चटणी अशी मस्त अशी आंबटसर होते, कारण आपण त्याच्यामध्ये भरपूर कोकम सुद्धा घातलेले आहेत आणि घट्टसर बनवणार आहोत। तर लसूण सुद्धा आता चांगलेच फ्राय झालेत। तर आता हे जी मासे जे आहेत मॅरिनेट केलेले ते नीट कढईमध्ये मांडून घ्यायचे सगळीकडे आणि पसरट कढई घ्यायची, म्हणजे चटणी खूप छान होते माशाची त्याच्यामध्ये। आणि त्याचा जो सगळा मसाला आहे तो सगळीकडे लावून घ्यायचा नीट। आता आपण ही अशीच ठेवणार आहोत 5 ते 7 मिनिटं तरी छान अशी ती झाकण ठेवून शिजवून घ्यायची माशाची चटणी। तर गावच्या ठिकाणी याला माशाचं आंबट बोलतात। तर खूप छान लागतं ते भाकरी बरोबर। आता याला पाणी सुटलेलं आहे, तर चेक करून घ्यायचं पूर्ण, चमच्याने ढवळायचं नाहीये ते, नाहीतर मग ते तुटतं। असं हलवून घ्यायचं कढईने। आता आपण चमच्याने चेक करून घेऊया ते खाली कुठे चिकटलंय का, ते करपलंय का। तर कुठेही करपलेलं नाहीये। तर अशी हलवून घ्यायची फक्त आणि झाकण ठेवून आपण अजून 2 मिनिटं पाणी आटवून घेऊया। खूप अशी छान लागते भाकरी बरोबर, तांदळाच्या चपाती बरोबर, भाताबरोबर सुद्धा नुसतं खाऊ शकतो। मस्त असा त्याला कलर आलाय। तुम्हाला रेसिपी आवडली असेल, थँक्यू सो मच फॉर वॉचिंग।